हाय मित्रांनो, तर हे बघा सेजल आहे. ती माझ्याबरोबर भांडत आहे. आता दुपारची वेळ आहे, 3:15 वाजलेले आहे आणि हिला सकाळचं क्लासला जाताना नाश्ता पाहिजे असतो, दुपारी शाळेत जाताना नाश्ता पाहिजे असतो, परत शाळेतून येताना नाश्ता हवे असतो, नंतर रात्री झोपताना नाश्ता हवे असतो. म्हणजे 4 टाईम ती बाहेरचंच खायला बघते. तर बघा ती कशी नखरे करून दाखवत आहे. बघा तिचा एक मुलीचा नखरा बघा तुम्ही, हे कसं आहे बघा तुम्ही. आणि तिला मी एवढं चांगलं मी सांगत आहे की दुपारच्या वेळेला मुलींनी कुठे बाहेर जायचं नसतं, कारण बाहेर बॅड फिरत असतात. तरी पण बघा तरी पण तिला पैसे घेऊन जायचं असतं बाहेर. आता दुपारचे 3:15 वाजले. तर बघा एका मुली किती नखरे असतात.